नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल अशी काजू मटर पनीरची ग्रेव्ही घेऊन आलेली आहे किंवा याला भाजी बोलू शकता। तर ही माझ्या नंदेनी बनवलेली आहे आणि ही तिची स्पेशल डिश आहे। तिने तिच्या पद्धतीत केलेली आहे आणि त्यांच्या घरात हे आवडीने खातात। तर बघा, 1 चमचा अमूल बटर घेऊन त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। आता हे झालेले आहेत, तर हे काढून घ्यायचे। त्याच कढईमध्ये तिने तेल नाही घातलेलं आहे। त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरं, खडा मसाला थोडासा घातलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या छोट्या घातलेल्या आहेत, लसूण आणि आलं घातलेलं आहे। ते चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये 3 उभे चिरलेले कांदे घातले, तेही चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। आता हे लवकर कांदा भाजावा म्हणून ह्याच्यामध्ये तिने अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेतलंय। झालेला आहे कांदा। आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे तिने। आता याच्यामध्ये 1 उभा चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि थोडे काजू घालून ह्याला वाफ काढून घेते 5 मिनिटं तिने। झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत। तर 1 चमचा तिखट घातलेला आहे, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे। मालवणी मसाला आमच्या मालवणी पद्धतीत करतो ही रेसिपी ना, म्हणजे मालवणी मसाला टाकायलाच पाहिजे ह्याच्यामध्ये। तर हे झालेलं आहे बघा। आता हे मसाला एकजीव करून घेतोय। झालेलं आहे। आता हे काय करायचं आहे, तुम्ही वाटून घेतलेलं आहे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्याच्यामध्ये हे वाटण घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। जास्त नाही परतलं तरी चालेल, आधीच कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे। तर हे 2-3 मिनिटं असं जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। 1 तेजपत्ता घातलेला आहे तिने आणि थोडे काजू घातलेले आहेत। आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यात पाणी घाला, जास्तही पातळ करू नका। बघा, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, किंचित, म्हणजे चवीनुसार। तर बघा, उकळी आलेली आहे। आता ह्याच्यामध्ये मटर घातलेले आहेत मी। मटर शिजायला वेळ लागत नाही, 5-6 मिनिटात शिजून जातात ते। मटर शिजलेले आहेत। आता हे पनीर जे अमूल बटरमध्ये परतलेले आहे ते घातलेले आहे आणि असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित। आता ह्याच्यामध्ये किंचित साखर घालायची आहे। आता वरून तिने तर काय केलेलं आहे, दुधाच्या वरची जी मलाई असते ती शाई काढून घेतलेली आहे मलाई, आणि तिला असं चांगलं फेटून घेतलेलं आहे चमच्यानी आणि मग तिने ते घातलेलं आहे। म्हणजे 3-4 चमचे आहे मलाई, फ्रेश मलाई आहे ती, आणि ह्याची थोडीशी कोथिंबीर घातली। तर ही तयार आहे मटर पनीरची ग्रेव्ही। आता ह्याच्यात तिने काय केलं आहे, वरून तुम्हाला दाखवलं नाही आहे, तव्यावर तिने कसुरी मेथी घालून थोडीशी परतून घेतली आणि मग हाताने मॅश करून वरून घातलेली आहे। एकदम छान लागते ग्रेव्ही। तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि कसं वाटले ते मला सांगा। आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।